शांती। आज आहे 19/8/2024 ची मुरली। महावाक्य आहे, गोड मुलांनो ज्ञानाची धारणा करत राहा तरच शेवटी तुम्ही बाप समान बनाल, बाबांची सर्व ताकद तुम्ही पचवाल। प्रश्न आहे, कोणत्या दोन शब्दांच्या स्मृतीद्वारे तुम्ही स्वदर्शन चक्रधारी बनू शकता? उत्तर आहे, उत्थान आणि पतन, सतोप्रधान आणि तमोप्रधान, शिवालय आणि वेश्यालय। या दोन दोन गोष्टी स्मृतीमध्ये राहिल्या तरी तुम्ही स्वदर्शन चक्रधारी बनाल। तुम्ही मुले आता ज्ञानाला यथार्थपणे जाणता। भक्तीमध्ये ज्ञान नाही आहे, फक्त मनाला खुश करण्याच्या गोष्टी करत राहतात। भक्ती मार्ग आहेच मुळी मन खुश करण्याचा मार्ग। ओम शांती। गोड गोड रुहानी मुलांप्रती बाबा बसून समजावून सांगत आहेत। आता तुम्हा मुलांसाठी बाबा म्हणतात, तुम्ही किती श्रेष्ठ होता। उत्थान आणि पतनाचा हा खेळ आहे। तुमच्या बुद्धीमध्ये आता आहे की आपण किती उत्तम आणि पवित्र होतो, आता किती नीच बनलो आहोत। देवी देवतांच्या समोर जाऊन तुम्हीच म्हणता, तुम्ही श्रेष्ठ आहात, आम्ही नीच आहोत। अगोदर तुम्हाला हे माहीतही नव्हते की आपणच उच्च ते उच्च होतो आणि मग नीच बनतो। आता बाबा तुम्हाला सांगत आहेत, गोड गोड मुलांनो तुम्ही किती श्रेष्ठ पवित्र होता आणि मग किती अपवित्र बनले आहात। पवित्र असणाऱ्याला श्रेष्ठ म्हटले जाते, त्याला म्हटले जाते वाईसलेस वर्ल्ड, अर्थात निर्विकारी दुनिया। तिथे तुमचे राज्य होते जे आता पुन्हा स्थापन होत आहे। बाबा फक्त इशारा देतात की तुम्ही अतिउत्तम शिवालय सतयुगाचे निवासी होता, मग जन्म घेत घेत अर्ध्यावर तुम्ही विकारामध्ये गेलात, तर मग पतित विशस अर्थात विकारी बनलात, अर्धा कल्प विकारी राहिलात। आता पुन्हा तुम्हाला वाईसलेस अर्थात निर्विकारी सतोप्रधान बनायचे आहे। दोन शब्द लक्षात ठेवायचे आहेत। आता ही आहे तमोप्रधान दुनिया। सतोप्रधान दुनियेची निशाणी हे लक्ष्मी नारायण आहेत। 5000 वर्षांची गोष्ट आहे, सतोप्रधान भारतामध्ये राज्य होते। भारत अतिशय श्रेष्ठ होता, आता कनिष्ठ आहे। निर्विकारी पासून विकारी बनण्यामध्ये तुम्हाला 84 जन्म लागले। भले तिथे अर्थात सतयुगामध्ये देखील थोडी थोडी कला कमी होत जाते, परंतु म्हणणार तर संपूर्ण निर्विकारी ना, एकदम संपूर्ण निर्विकारी श्रीकृष्णाला म्हणणार। तो गोरा होता, आता सावळा बनला आहे। तुम्ही इथे बसले आहात तर बुद्धीमध्ये राहिले पाहिजे की आपण शिवालयामध्ये विश्वाचे मालक होतो। दुसरा कोणता धर्मच नाही, फक्त आपलेच राज्य होते। मग दोन कला कमी झाल्या, थोडी थोडी कला कमी होता होता मग त्रेतामध्ये दोन कला कमी झाल्या, त्यानंतर विकारी बनतात आणि मग पतन होता होता घाणेरडे बनतात। याला म्हटले जाते विशस वर्ल्ड अर्थात विकारी दुनिया। विषय वैतरणी नदीमध्ये गटांगळ्या खात राहतात, तिथे क्षीर सागरामध्ये राहत होता। तुम्ही पूर्ण वर्ल्डच्या इतिहास भूगोलाला आपल्या 84 जन्मांच्या कहाणीला देखील जाणले आहे। आपण निर्विकारी होतो यांच्या अर्थात लक्ष्मीनारायणाच्या राज्यामध्ये होतो। पवित्र राजाई होती, त्याला म्हणणार फुल स्वर्ग आणि त्रेतामध्ये सेमी स्वर्ग। हे लक्षात तर आहे ना, बाबाच येऊन सृष्टीच्या आदि मध्य अंताचे रहस्य समजावून सांगतात। मधल्या काळातच रावण आला आहे आणि शेवटी आता या विकारी दुनियेचा विनाश होणार। पुन्हा आदीमध्ये जाण्यासाठी पवित्र बनायचे आहे। स्वतःला आत्मा समजून मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा। स्वतःला देह समजू नका। तुम्ही भक्ती मार्गामध्ये वचन दिले होते, बाबा
तुम्ही याल तर आम्ही तुमचेच बनणार. आत्मा बाबांसोबत बोलते. श्रीकृष्ण काही सर्व आत्म्यांचा पिता थोडाच होता. आत्म्यांचा पिता तर एकच निराकार शिवबाबा आहेत. त्या हदच्या पित्याकडून हदचा वारसा, बेहदच्या पित्याकडून बेहदचा वारसा भारताला मिळतो. म्हणूनच सत्युगाला म्हटले जाते शिवालय. शिवबाबांनी येऊन देवी देवता धर्माची स्थापना केली हे तर कायम लक्षात ठेवले पाहिजे. आनंददायी गोष्ट आहे ना. आता आपण पुन्हा शिवालयामध्ये जातो. कोणाचा मृत्यू झाला तर म्हणतात स्वर्गात गेला, परंतु असा कधी कोणी जात नाही. या साऱ्या भक्ती मार्गातील थापा आहेत मनाला खुश करण्यासाठी. खऱ्या खुऱ्या स्वर्गामध्ये तर तुम्ही जाणार आहात. तिथे कोणते रोग इत्यादी असत नाहीत. तुम्ही सदैव हर्षित राहता. तर बाबा किती सोपे करून जसे छोट्या छोट्या मुलांना समजावून सांगत आहेत. भले बाहेर कुठेही राहून तुम्ही हे पद मिळवू शकता. यामध्ये आधी पवित्रता तर मुख्य आहे. खाणे पिणे शुद्ध असावे. देवतांसमोर कधी सिगारेट बीडी इत्यादीचा भोग लावता का? ग्रंथासमोर कधी अंडे आणि बीडीचा भोग ठेवला आहे का? ग्रंथाला समजतात हे जसे की गुरु गोविंदाचे शरीर आहे. ग्रंथाला इतका मान देतात हा जसा काही गुरुचा देहच आहे असे शिख लोक समजतात. परंतु गुरु नानक यांनी थोडाच बसून हा ग्रंथ लिहिला आहे. नानकांनी तर अवतार घेतला. शिख लोकांची वृद्धी झाली नंतर ते ग्रंथ इत्यादी लिहिले आहेत. मग एकानंतर एक शिख धर्मामध्ये येत गेले. सुरुवातीला ग्रंथ तर इतका छोटा हाताने लिहिलेला होता. आता गीतेसाठी समजावून सांगत आहेत हे श्रीकृष्णाचे रूप आहे. असे जसे की नानकांचे ग्रंथ तसे श्रीकृष्णाच्या गीतेचे गायन आहे. श्रीकृष्ण भगवानु वाच असेच म्हणत राहतात. याला म्हटले जाते अज्ञान. ज्ञान तर एक परमपिता परमात्म्यामध्येच आहे. गीतेद्वारेच सद्गती होते. ते ज्ञान तर बाबांकडेच आहे. ज्ञानामुळे दिवस भक्तीमुळे रात्र होते. आता बाबा म्हणतात आत्म्याला पवित्र बनवायचे आहे त्यासाठी मेहनत करावी लागेल. मायेची वादळे अशी जबरदस्त येतात ज्यामुळे ज्ञान एकदम उडूनच जाते. कोणाला बोलू देखील शकत नाही. पहिला तर काम विकारच खूप तंग करतो त्यासाठीच वेळ लागतो. तर गोष्ट आहे एका सेकंदामध्ये जीवनमुक्तीची. बाळ जन्माला आले आणि मालक बनले. तुम्ही ओळखले शिवबाबा आलेले आहेत आणि वारशाचे अधिकारी बनलात. गीता देखील शिवबाबांनी गायली होती. त्यांनीच म्हटले आहे मामे कम अर्थात मज एकाची आठवण करा. मी या साधारण तणामध्ये येतो. श्रीकृष्ण काही साधारण थोडाच आहे. तो तर जन्म घेतो तेव्हा तर जशी बिजलीच चमकते भरपूर प्रभाव पडतो. म्हणूनच श्रीकृष्णाचे आजपर्यंत गायन करत आहेत. बाकी शास्त्र इत्यादी सर्व भक्ती मार्गाची आहेत. इंग्रजीमध्ये फिलॉसॉफी अर्थात तत्वज्ञान म्हणतात. स्पिरिच्युअल नॉलेज अर्थात आध्यात्मिक ज्ञान तर आध्यात्मिक पिताच देऊ शकतात. ते स्वतः म्हणतात मी तुमचा आध्यात्मिक पिता आहे. ज्ञानाचा सागर आहे. तुम्ही मुले देखील बाबांकडून शिकत आहात. ज्ञानाला धारण करत आहात आणि शेवटी पित्या समान बनाल. सर्व काही धारणेवर अवलंबून आहे आणि ती ताकद येईल बाबांच्या आठवणीने. आठवणीला जौहर अर्थात शक्ती म्हटले जाते. तलवारींमध्ये देखील फरक तर असतो ना. एखादी तलवार 100 रुपयांची देखील असते आणि तीच तलवार 3-4 हजाराची सुद्धा असते. बाबा अर्थात ब्रह्मा बाबा तर अनुभवी आहेत ना. तलवारीचा खूप मान असतो. गुरु गोविंद सिंह यांच्या तलवारीचा किती मान आहे.
तर तुम्हा मुलांमध्ये देखील योगाचे बळ पाहिजे. तर ज्ञान तलवारीमध्ये जौहर अर्थात शक्ती पाहिजे. शक्ती आल्यानेच मग लवकर समजेल. ड्रामा अनुसार तुम्ही मेहनत करत राहता. जितकी जितकी बाबांची आठवण कराल, आठवणीनेच पापे नष्ट होतील. पतित पावन बाबाच युक्ती सांगत आहेत. मग पुन्हा कल्पानंतर देखील असेच येऊन तुम्हाला ज्ञान देतील. यांना अर्थात ब्रह्मा बाबांना देखील सर्व काही त्याग करायला लावून आपला रथ बनवतील. तुम्हा मुलांना तिथे अर्थात सिंधमध्ये किती कशिश झाली, अर्थात आकर्षण वाटले, कसे सर्वजण धावले. बाबांमध्ये आकर्षण आहे ना. आता तुम्हाला देखील असे संपूर्ण बनायचे आहे. नंबरवारच बनतील. ही राजधानी स्थापन होत आहे. सृष्टी चक्र तर समजले आहे. सतयुग आदीपासून कलयुग अंतापर्यंत आता आहे संगमयुग. बाबांना देखील पावन बनविण्यासाठी जरूर यावे लागेल. पावन अर्थात सतोप्रधान. मग खाद अर्थात गंज पडत गेली. आता ती गंज निघणार कशी. आत्मा सच्ची अर्थात पावन असते तेव्हा दागिना देखील सच्चा अर्थात गोरे शरीर असते. आत्मा खोटी अर्थात पतित बनते तर शरीर देखील पतित असते. ज्ञान मिळण्यापूर्वी तर हे अर्थात ब्रह्मा बाबा देखील नमन वंदन करत होते. लक्ष्मी नारायणाचे मोठे चित्र ऑइल पेंटच्या गादीवर लावलेले असायचे. त्यांचीच खूप प्रेमाने आठवण करत असत. बाकी कशाचीही आठवण नसे. बाहेर दुसरीकडे मन जात असे तर स्वतःला चापट मारत असत. मन धावते का, दर्शन का होत नाही. भक्तीमध्ये होते ना. आणि मग जेव्हा विष्णूचे दर्शन झाले तरी देखील नारायण थोडाच झाला. पुरुषार्थ तर जरूर करायचा असतो. एम ऑब्जेक्ट तर समोर उभा आहे. हे चैतन्यमध्ये होते. अर्थात ब्रह्मा बाबा चैतन्यमध्ये नारायण होते. त्यांचे जडचित्र बनवले आहे. बाबा आले आहेत पावन बनविण्यासाठी. नरापासून नारायण बनवतात. तुम्ही देखील त्यांच्या राजधानीमध्ये होता. मग असे बनण्याचा पुरुषार्थ करता तर व्यवस्थित फॉलो केले पाहिजे. ब्रह्माला देवता थोडेच म्हटले जाते. विष्णू देवता हे ठीक आहे. मनुष्यांना तर काहीच माहिती नाही. म्हणतात गुरु ब्रह्मा गुरु विष्णू. आता विष्णू कोणाचा गुरु आहे. सर्वांना गुरु म्हणत राहतात. शिव परमात्माय नमः त्यांना गुरु. यांना परमात्मा म्हणतात. सर्वात मोठे तर बाबा आहेत ना. त्यांच्याकडून आपण हे शिकत आहोत इतरांना शिकविण्यासाठी. सद्गुरु जे तुम्हाला समजावून सांगतात ते तुम्ही इतरांना समजावून सांगता. गुरुला असे म्हणणार नाही की हे पिता आहेत, शिक्षक आहेत. नाही तर हे सर्व नॉलेज तुमच्या बुद्धीमध्ये असले पाहिजे. आपण शिवालयामध्ये होतो. आता वेश्यालयामध्ये येऊन पडलो आहोत. परत आता शिवालयामध्ये जायचे आहे. भले असे म्हणतात की ब्रह्मामध्ये लीन झाला, ज्योती ज्योत सामावला. परंतु आत्मा तर अविनाशी आहे. प्रत्येकामध्ये आपला आपला पार्ट भरलेले सर्व ॲक्टर्स आहेत. त्यांना आपला पार्ट बजावयाचाच आहे. तो कधीही नाहीसा होऊ शकत नाही. जे काही साऱ्या दुनियेतील आत्मे आहेत त्यांना पार्ट बजावयाचाच आहे. जसे काही नव्याने शूटिंग होत आहे परंतु हे अनादी शूटिंग झालेले आहे. ही जगाची हिस्ट्री ज्योग्राफी रिपीट होत राहते. हा अद्भुत तारा आहे जो भ्रुकुटीच्या मध्यभागी चमकत आहे. कधीही झिजत नाही. या अगोदर हे ज्ञान तुमच्यामध्ये नव्हते. वंडर ऑफ वर्ल्ड अर्थात जगातील आश्चर्य. हेवन अथवा स्वर्ग नाव ऐकून मन खुश होते. आता तर सतयुग नाही आहे. आता आहे कलयुग. तर पुनर्जन्म देखील कलयुगामध्येच घेतील.
जायचे तर सर्वांना जरूर आहे, परंतु पतित आत्मे तर जाऊ शकत नाहीत. आता तुम्ही मुले पावन बनता योग बलाद्वारे. पावन दुनिया गॉडफादरच स्थापन करतात, मग रावण हेल अर्थात नरक बनवतो. हे तर प्रत्यक्ष आहे ना, रावणाला जायतात ना. मनुष्य तर म्हणतात हे तर अनादी चालत आले आहे, परंतु केव्हापासून सुरुवात होते हे कोणालाही माहिती नाही. अर्धे अर्धे तर करू शकत नाही, कारण लाखो वर्ष म्हणतात कलियुगासाठी, मग 40,000 वर्ष आहेत असे म्हणतात. तर मनुष्य घोर अंधारामध्ये आहे ना. अज्ञान निद्रेतून जागे करणे खूप अवघड आहे, जागेच होत नाहीत. आता आहे संगमयुग, जेव्हा बाबा येऊन पावन बनण्याची युक्ती सांगतात. तुम्ही पावन बनलात की पावन दुनियेची स्थापना नक्कीच होईल, या पतित दुनियेचा अंत होईल. आता दुनिया किती मोठी आहे, सतयुगामध्ये तर खूप छोटी दुनिया होईल. आता मायेवर विजय प्राप्त करून जरूर पावन बनायचे आहे. बाबा म्हणतात माया खूप अवघड आहे, पावन बनण्यामध्येच अनेक प्रकारची विघ्ने आणते. पवित्र बनण्याची हिम्मत ठेवतात, मग माया येऊन काय हालत करून टाकते, ठोसा मारून खाली पाडते, केलेली कमाई नाहीशी करून टाकते. मग खूप मेहनत करावी लागते. काही जण तर एकदा कोसळले की मग तोंड सुद्धा दाखवत नाहीत, मग इतके उच्च पद प्राप्त करू शकणार नाहीत. पुरुषार्थ पूर्ण असला पाहिजे, नापास होता कामा नये. त्यामुळे कोणी गंधर्व विवाह देखील करून दाखवतात. संन्यासी लोक म्हणतात लग्न केले आणि पवित्र राहील हे तर इम्पॉसिबल आहे. बाबा म्हणतात पॉसिबल आहे, कारण प्राप्ती खूप आहे. हा अखेरचा एक जन्म तुम्ही पवित्र बनाल तर तुम्हाला स्वर्गाची बादशाही मिळेल. मग इतक्या मोठ्या प्राप्तीसाठी तुम्ही एक जन्म पवित्र राहू शकत नाही काय? म्हणतात बाबा आम्ही जरूर राहणार. शिख लोक देखील पवित्रतेचे कडे घालतात. इथे कोणता धागा इत्यादी बांधण्याची आवश्यकता नाही, ही तर बुद्धीची गोष्ट आहे. बाबा म्हणतात मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा. मुली खूप जणांना हे ज्ञान ऐकवतात, परंतु मोठ्या व्यक्तींच्या बुद्धीमध्ये थोडेच बसते. बाबा म्हणतात पहिले त्यांना हे चांगल्या रीतीने समजावून सांगा की ही सर्व प्रजापिता ब्रह्माची संतान आहे, शिवबाबांकडून वारसा मिळत आहे, पतितापासून पावन बनायचे आहे. आता बाबा म्हणतात मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा, असे तर दुसरा कोणी म्हणू शकत नाही. आधी तर त्यांच्या बुद्धीमध्ये हे पक्के करायचे आहे की भारत निर्विकारी होता, आता विकारी आहे, मग पुन्हा निर्विकारी कसा बनणार? भगवान वाच मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा. बस एवढे जरी म्हटले तरी अहो भाग्य, परंतु एवढे सुद्धा बोलू शकत नाहीत, विसरून जातात. बाबांनी समजावून सांगितले होते, उद्घाटन तर बाबांनी केले आहे, बाकी तुम्ही निमित्त बनून करत आहात. फाउंडेशन लावून झाले आहे, बाकी आता सर्व्हिस स्टेशनचे उद्घाटन होते. ही तर गीतेचीच गोष्ट आहे. गीतेमध्ये देखील आहे माझ्या मुलांनो, तुम्ही काम विकारावर विजय प्राप्त करा तर असे 21 जन्मांसाठी जगत जीत बनाल. भले स्वतः नको बनू, निदान इतरांना तरी समजावून सांगा. असे देखील बरेच आहेत दुसऱ्यांना जागे करून स्वतः खाली कोसळतात अर्थात पतित बनतात. काम महाशत्रू आहे, एकदम गटारामध्ये पाडतो. जी मुले काम विकारावर विजय प्राप्त करतात तीच जगत जीत बनतात. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते.
आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे, या अंतिम जन्मामध्ये सर्व प्राप्तींना समोर ठेवून पावन बनून दाखवायचे आहे. मायेच्या विघ्नांसमोर हार खायची नाही. दुसरा पॉइंट आहे, एम ऑब्जेक्टला समोर ठेवून पूर्णपणे पुरुषार्थ करायचा आहे. जसे ब्रह्मा बाबा पुरुषार्थ करून नरापासून नारायण बनतात, तसे फॉलो करून तख्तनशीन बनायचे आहे. आत्म्याला सतोप्रधान बनविण्याची मेहनत करायची आहे. आजचे वरदान आहे, अधिकारी बनून समस्यांना खेळ समजून पार करणारे हिरो पार्टधारी भव. अधिकारी बनून समस्यांना खेळ समजून पार करणारे हिरो पार्टधारी भव. स्पष्टीकरण, भले कशाही परिस्थिती असोत, समस्या असोत, तरीही समस्यांच्या आधीन नाही. अधिकारी बनून समस्यांना असे पार करा जसे की खेळ खेळत पार करत आहात. बाहेरून जरी रडण्याचा पार्ट असला तरी आतून अशी स्थिती असावी. हा सर्व खेळ आहे ज्याला ड्रामा म्हणतात, आणि ड्रामातील मी हिरो पार्टधारी आहे. हिरो पार्टधारी अर्थात ॲक्युरेट पार्ट बजावणारे, त्यामुळे अवघड समस्येला देखील खेळ समजून हलके बनवा. कोणतेही ओझे नसावे. स्लोगन आहे, नेहमी ज्ञानाच्या स्मृतीमध्ये रहा तर सदैव हर्षित रहाल. मायेच्या आकर्षणापासून वाचाल. नेहमी ज्ञानाच्या स्मृतीमध्ये रहा तर सदैव हर्षित रहाल. मायेच्या आकर्षणापासून वाचाल. अच्छा, ओम शांती. नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा मराठी गॉडलीवूड चॅनलला.